हॅलो स्टुडंट्स, आय एम सार्थक घारणकर फ्रॉम COEPian अकॅडमी. आणि आजचा आपला टॉपिक आहे वेक्टर्स. सो वेक्टर्स हा टॉपिक थोडासा वास्ट आहे. सो याला आपण दोन पार्ट मध्ये डिवाइड केलं. आजच्या लेक्चर मध्ये आपण पहिला याचा पार्ट बघणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण वेक्टर्सचे काही इनिशियल प्रॉपर्टीज, त्याचे काही शॉर्ट रिव्हिजन आणि त्याच्यावरती बेस्ड असलेले काही क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत. अँड द नेक्स्ट पार्ट विल बी in the next, that is on the next Thursday. Now before we begin, let me just remind you that हा आपला जो कोर्स आहे CET क्रॅश कोर्सचा, हा पूर्ण ऑगस्ट पर्यंत चालणार आहे, टिल दी CET एक्झाम. सो प्लीज डू वॉच द व्हिडिओज. तुम्हाला जर क्वेरीज असतील काही तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये टाकू शकतात आणि आम्हाला कनेक्ट करू शकतात. उद्याचं जे लेक्चर असणार आहे दॅट विल बी ऑफ फिजिक्स ऑन द टॉपिक रोटेशनल डायनामिक्स. And with that part, let us begin. So vectors. First part vectors मधला येतो addition of vectors. Addition चे दोन लॉज आहेत, हे तुम्हाला माहित असेल. First law is triangle law. So what does triangle law say? That if two vectors are represented in magnitude and direction by two sides of a triangle taken in order, then their sum is the third side of the triangle. कसं तर बघा, आपल्याकडे समजा AB आणि BC असे दोन वेक्टर्स आहेत आणि त्याला जर आपण या ट्रायंगलच्या फॉर्म मध्ये अरेंज केलं, कसं, हा AB आणि नंतरचा BC, then AC over here is the resultant vector or the sum of the two vectors. Okay. Next law is parallelogram. The parallelogram law काय म्हणतो? If two co-initial vectors are represented in magnitude and direction by adjacent sides of a parallelogram. तर co-initial म्हणजे काय? तर एकाच पॉइंटून ओरिजिनेट होणारे, एकाच पॉइंटून स्टार्ट होणारे असे वेक्टर्स. सो दोन कोइनिशियल वेक्टर्स म्हणजे दोन वेक्टर्स जे एकाच पॉइंटून स्टार्ट होतात, त्याला जर आपण एका पॅरलेलोग्रामच्या दोन साइड्स, ऍडजसंट साइड्स म्हणजे शेजारी शेजारी असलेल्या साइड्सच्या फॉर्म मध्ये जर प्लेस केलं, तर त्यांची सम म्हणजे जे डायगोनल असेल दॅट विल बी द सम ऑफ द टू वेक्टर्स. त्याचा डिरेक्शन आणि मॅग्निट्यूड हे दोन्ही डायगोनलच्या इक्वल असेल. ओके. So let us say that if you have two vectors, okay, AB and AD, तर समजा आपल्याला याचे रिझल्टंट काढायचं असेल किंवा ऍडिशन काढायचं असेल, तर आपण याचे पॅरलेलोग्राम कंप्लीट करू. ओके. आणि याचा जो डायगोनल असेल, आपल्याला AB आणि AD माहित आहे, याचा जो डायगोनल आहे AC, दॅट इज द रिझल्टंट वेक्टर और यू कॅन से दॅट इज द ऍडिशन ऑफ टू वेक्टर्स. तर AC चा मॅग्निट्यूड आणि डिरेक्शन हे दोन्ही पण या समच्या इक्वल असतील. ओके. लेट अस गो अहेड. The next part is distance between two points in space. So in space म्हणजे काय, तर 3D जॉमेट्री. सो 3D मध्ये XYZ असे तीन कोऑर्डिनेट्स असतात. सो आपल्याकडे एक समजा पॉइंट असेल, पॉइंट P. तर सगळ्यात पहिले आपण हे चेक करू की ओरिजिन पासूनचं डिस्टन्स किती असेल. कसं चेक करणार? सो इफ पॉइंट P हॅज कोऑर्डिनेट्स X, Y and Z, ओके, इट इज इन समवेअर इन दिस स्पेस. आता ओरिजिन पासून जर आपल्याला त्याचे कोऑर्डिनेट्स किंवा डिस्टन्स काढायचं असेल, तर सगळ्यात पहिले आपण काय करू, त्याचा पोझिशन वेक्टर घेऊ. पोझिशन वेक्टर काय असेल? XI कॅप प्लस YJ कॅप प्लस ZK कॅप. अँड व्हॉट विल बी द डिस्टन्स बिटवीन ओरिजिन अँड दॅट पॉइंट? दॅट विल बी द मॅग्निट्यूड ऑफ दिस वेक्टर. बरोबर आहे. काय असेल तो? मॅग्निट्यूड ऑफ विच वेक्टर? OP वेक्टर. सो इट विल बी अंडर रूट X स्क्वेअर प्लस Y स्क्वेअर प्लस Z स्क्वेअर. आता हा केस अशी झाली की जेव्हा तुम्हाला एक पॉइंट दिलेला आहे आणि ओरिजिन पासून डिस्टन्स काढायचा,
what will happen if you have 2 points in space and you have to find out the distance between them? In that case, what you have to do is you have to take both the points. That is, समजा A पॉइंट आहे त्याचे कोऑर्डिनेट्स आहेत x1 y1 z1 आणि B कोऑर्डिनेट्सचे आहेत B पॉइंटचे कोऑर्डिनेट्स आहेत x2 y2 z2. Then the distance between them, it is denoted by what? मॉड्युलस सारखे जो साइन असतो त्याच्यामध्ये AB म्हणजे काय असतं? दॅट इज द मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर AB. बरोबर आहे. सो वेक्टर AB म्हणजे काय? A पासून B पर्यंतचा वेक्टर. त्याचा मॅग्निट्यूड म्हणजे काय असेल? द डिस्टन्स बिटवीन पॉइंट A and point B. So that is equal to under root x1 minus x2 whole square plus y2 minus y2 whole square plus z1 minus z2 whole square. अशा या फॉर्मॅट मध्ये आपण त्याचा डिस्टन्स काढू शकतो. The next part is collinear vectors. कोलिनियर म्हणजे काय? येस, यू कॅन से की ते आपण एका लाईन मध्ये रिप्रेझेंट करू शकतो एका मागे एक, किंवा त्यांना जर कनेक्ट केलं तर ते एकच सिंगल लाईन फॉर्म करतात. ओके, सो दे आर कोलिनियर. आता आपण कसं चेक करणार की कोलिनियर आहे का नाही? त्याचे वेगळे वेगळे वेज आहेत. द फर्स्ट वन इज इफ यू हॅव टू वेक्टर्स, वेक्टर A and B, okay, they are said to be parallel or collinear if there exists a non-zero scalar T. कसा आहे हा T? तर A बार इज इक्वल टू T B बार. म्हणजेच काय? तर एक वेक्टर समजा दुसऱ्या वेक्टरचा एक स्केलर मल्टिपल असेल, ओके, देन बोथ द वेक्टर्स आर कोलिनियर. नेक्स्ट वे काय अजून बघा. टू वेक्टर्स A and B are collinear if and only if there exists a non-zero scalar. ओके, x आणि y असे दोन नॉन झिरो स्केलर एक्झिस्ट केले पाहिजे. त्याच्यासाठी कंडिशन काय आहे? सच दॅट x a बार प्लस y b बार इज इक्वल टू 0. तर या कंडिशन मध्ये x आणि y समजा हे दोन्ही पण नॉन झिरो स्केलर आहे, तरच हे दोन्ही वेक्टर कोलिनियर असतील. नेक्स्ट कंडिशन इज टू वेक्टर्स a1 i cap plus a2 j cap plus a3 k cap and b1 i cap plus b2 j cap plus b3 k cap are collinear if a1 upon b1 is equal to a2 upon b2 is equal to a3 upon b3. हे जर असेल तर हे दोन्ही वेक्टर्स कोलिनियर असतील. नेक्स्ट वे काय आहे बघा बरं. 3 points A, B and C are collinear if and only if there exists non-zero scalar x, y, z, okay, such that x a bar plus y b bar plus z c bar is equal to 0. आता 3 पॉइंट दिलेत आपल्याला, पॉइंट A, पॉइंट B, पॉइंट C. त्यांची पोझिशन वेक्टर काय आहेत? A बार, B बार आणि C बार. ओके, आणि समजा x a बार प्लस y b बार प्लस z c बार इज इक्वल टू 0 असेल आणि या केसमध्ये x, y आणि z हे तिन्ही पण नॉन झिरो स्केलर्स आहेत अँड x प्लस y प्लस z इज इक्वल टू 0. ही जर कंडिशन पण सॅटिस्फाय होत असेल तर हे तिन्ही पॉइंट काय आहेत? कोलिनियर आहेत. अनदर वे काय आहे बघा बरं चेक करायचं. आपण असंही करू शकतो की समजा 3 पॉइंट दिलेत, पॉइंट A, पॉइंट B, पॉइंट C. तर आपण हे तिन्ही कोलिनियर चेक करण्यासाठी याचे आपण 2 वेक्टर मध्ये पार्ट करू शकतो, वेक्टर AB आणि वेक्टर BC, आणि त्याचं क्रॉस प्रोडक्ट जे आहे ते जर 0 असेल तर ते कोलिनियर आहे. बरोबर आहे? येस ऑर नो? सो इफ वी टेक वेक्टर AB and वेक्टर BC, त्यांचं क्रॉस प्रोडक्ट घेतलं and if that is equal to 0, then you can say all the 3 points are collinear. So त्याचं क्रॉस प्रोडक्ट कसं घेणार आपण? तर AB बार इन क्रॉस BC बार याला आपण असं करू शकतो A क्रॉस B
प्लस बी क्रॉस सी प्लस सी क्रॉस ए इज इक्वल टू 0. जर हे आपण प्रूफ केलं तर ते तिन्ही पॉईंट कोलिनियर असं आपण प्रूफ करू शकतो. The next one is if A bar and B bar are two non-zero non-collinear vectors such that x A bar plus y B bar is equal to 0, then x is equal to 0 and y is equal to 0, where x and y are scalar. आता याचं म्हणणं काय इथे की ए आणि बी दोन्ही जे वेक्टर आहेत ना ते दोन्ही पण नॉन झिरो आहेत आणि नॉन कोलिनियर आहेत. नॉन कोलिनियर आहेत आणि जर नॉन कोलिनियर असून पण एक्स ए बार प्लस वाय बी बार इक्वल टू 0 आलं तर याचा अर्थ काय होतो, एक्स आणि वाय हे दोन्ही पण 0 आहेत. कारण की आपण कंडिशन नंबर 2 मध्ये आधीच बघितलेलं आहे की कोलिनियर असतील तर देअर एक्झिस्ट एक्स ए बार प्लस वाय बी बार इक्वल टू 0, आणि त्या केसमध्ये एक्स आणि वाय हे दोन्ही पण 0 नसतात. Moving on to the next part. फॉर कोप्लेनर वेक्टर्स, आधी आपण कोलिनियर बघितलं, आता आपण बघणार आहोत कोप्लेनर वेक्टर्स. 3 non-zero vectors A bar, B bar, C bar are coplanar if and only if there exists scalar x, y, z not on 0, okay, such that in the format of x A bar plus y B bar plus z C bar is equal to 0. आता ही कंडिशन कायसाठी, कोप्लेनर साठी आहे. If A bar, B bar and C bar are 3 non-zero and non-coplanar vectors such that x A bar plus y B bar plus z C bar is equal to 0, then x is equal to 0, y is equal to 0 and z is also equal to 0. आता या सेकंड कंडिशन मध्ये काय दिलंय बघा, ए बी सी तिन्ही पण नॉन झिरो आहेत, ओके, आणि नॉन कोप्लेनर आहे. येस, आता नॉन झिरो आहे आणि नॉन कोप्लेनर आहे. आता कोप्लेनर नाहीये म्हणून आपण म्हणू शकतो की एक्स ए बार प्लस वाय बी बार प्लस झेड सी बार इक्वल टू 0 आलंय, तर याचा अर्थ असं होईल की एक्स आणि वाय आणि झेड हे तिन्ही पण जे आहे ते 0 असतील. व्हॉट अबाउट दी थर्ड वन, बघा बरं, इफ यू हॅव 4 पॉइंट्स, point A, B, C and D, okay, they are coplanar, 4 point coplanar, okay, if and only if there exists scalars, okay, scalars कुठले, x, y, z and t not equal to 0, they are not equal to 0, such that x A bar plus y B bar plus z C bar plus t D bar is equal to 0, where काय कंडिशन आहे नेक्स्ट बघा, x प्लस वाय प्लस झेड प्लस टी शुड बी इक्वल टू 0. ही जर कंडिशन सॅटिस्फाय झाली तर ते चारही पॉइंट काय आहेत, ते सगळे कोप्लेनर आहेत. ओके, नेक्स्ट काय बघा बरं, कोलिनियर वेक्टर्स आर कोप्लेनर, ओके, बट कोप्लेनर वेक्टर्स आर नॉट नेसेसरीली कोलिनियर. जर दोन वेक्टर हे कोप्लेनर आहेत, सॉरी दोन वेक्टर्स जर कोलिनियर आहेत तर ते कोप्लेनर असतात, पण सगळे कोप्लेनर वेक्टर हे कोलिनियर असतील असं काही एक कंपल्शन नाही आहे. ओके, नेक्स्ट पार्ट इज सेक्शन फॉर्म्युला. सेक्शन फॉर्म्युला कधी आपण वापरतो, जेव्हा आपल्याला एखाद्या वेक्टरला डिवाइड करायचं असतं, इंटरनली और एक्सटर्नली. ते काय असतं ते आपण बघूया. इंटरनल डिव्हिजन, ओके, सो इफ यू हॅव 2 पॉइंट्स, पॉइंट ए पॉइंट बी, ओके, आणि काय दिलंय बघा, इफ आर, पॉइंट आर म्हणजे काय, त्याचं पोझिशन वेक्टर असेल आर बार, divides the line segment joining the points A and B internally in the ratio m:n. Okay, m:n या रेशो मध्ये त्याला जर ते इंटरनली डिवाइड करत असेल, then we can say that coordinates of point R हे किंवा
आपण आर हा वेक्टर कसा काढू शकतो, तर वेक्टर आर इज इक्वल टू एम बी बार प्लस एन ए बार अपॉन एम प्लस एन. ओके, एम हा रेशो आणि त्याच्यानंतरचा त्याच्या अपोजिट साइडचा असलेला पॉइंटचा पोझिशन वेक्टर आपण घेऊ. त्यामुळे एम आणि पॉइंट बी चा वेक्टर म्हणजे बी बार घेतला आणि एन आणि त्याच्या अपोजिट साइडचा म्हणजे ए बार घेतला. सो यू हॅव आर बार इज इक्वल टू एम बी बार प्लस एन ए बार अपॉन एम प्लस एन. ओके, आता मिड पॉइंट फॉर्म्युला काय येतो बघा. हे जर आपण मिड पॉइंट मध्ये घेतलं, मिड पॉइंट काय असेल, मिड पॉइंट जेव्हा येतो तेव्हा काय होतं, एम आणि एन इक्वल असतात. सो रेशो काय असेल 1:1, बरोबर आहे. सो इफ आर इज द मिड पॉइंट, ओके, किंवा वेक्टर आर इज द पोझिशन वेक्टर ऑफ मिड पॉइंट of the line segment joining the points A and B, then R bar is equal to A bar plus B bar upon 2. Clear hai? Next is external division. In external division, if R divides the line segment joining point A and B externally in the ratio m is to n. Externally म्हणजे काय, तर आर हा जो पॉइंट आहे हा त्या लाईन सेगमेंट ए बी मध्ये नाहीये, त्याच्या बाहेर आहे. ओके, सो हियर यू कॅन चेक की लाईन सेगमेंट ए आणि बी इथं आहे आणि आर जो पॉइंट त्याच्या बाहेर आलेला आहे. आता त्याचा रेशो कसा आहे त्यांनी सांगितलेला एम इज टू एन. सो एम रेशो कुठून असेल, ए टू आर असेल आणि बी आणि एन काय असेल, बी टू आर आहे. ओके, ए आर इज टू बी आर हा एम इज टू एन झाला. तर मग तुम्ही काय म्हणू शकता, दॅट वेक्टर आर इज इक्वल टू एम बी बार मायनस एन ए बार अपॉन एम मायनस एन. ओके, इंटरनल डिव्हिजनला ते आतलं प्लस होतं, एक्सटर्नल ते फक्त मायनस होतं. एवढाच एक डिफरन्स असतो. सेंट्रॉइड फॉर्म्युला. So if you consider G as the centroid of a triangle whose vertices are point A, B आणि C. तुम्हाला 3 पॉइंट दिलेत, पॉइंट ए, पॉइंट बी, पॉइंट सी. त्याचे पोझिशन वेक्टर्स काय आले, ए बार, बी बार आणि सी बार, आणि सांगितलं की सेंट्रॉइड काढा. ओके, तर सेंट्रॉइड कसा काढणार तुम्ही, तो सेंट्रॉइड इज डिनोटेड बाय जी. त्याचा पोझिशन वेक्टर कसा डिनोट करणार, तर जी बार, अँड दॅट इज इक्वल टू व्हॉट, ए बार प्लस बी बार प्लस सी बार अपॉन 3. सेंट्रॉइडचा फॉर्म्युला कधी कधी विचारला जातो, त्याच्यावरती तुम्हाला डायरेक्टली क्वेश्चन दिला जातो. 3 पॉइंट्स दिलेले असतात आणि सांगायचं सेंट्रॉइड काढा. नेक्स्ट इज इफ ए बार, बी बार, सी बार अँड डी बार आर पोझिशन वेक्टर्स ऑफ वर्टायसेस ए, बी, सी अँड डी, ओके, ऑफ अ टेट्राहेड्रन, देन पोझिशन वेक्टर ऑफ द सेंट्रॉइड इज जी बार, म्हणजे सेंट्रॉइड ऑफ टेट्राहेड्रन त्याचं जी पोझिशन वेक्टर असेल दॅट विल बी ए बार प्लस बी बार प्लस सी बार प्लस डी बार अपॉन 4. ओके, नेक्स्ट इज इन सेंटर. सो एक ट्रायंगल दिलाय तुम्हाला, ट्रायंगल कसं देतील, तर तुम्हाला 3 पॉइंट देतील त्याचे वर्टायसेस. त्याचं जर तुम्हाला काढायचा असेल इन सेंटर तर कसं काढणार बघा. देन पोझिशन वेक्टर ऑफ इन सेंटर, ओके, position vector of in center is given by the magnitude of a bar ab into c bar plus magnitude of bc into a bar plus magnitude of ac into b bar upon magnitude of ab magnitude of bc plus magnitude of ac. अशा वे मध्ये आपण त्याचा इन सेंटर डायरेक्टली काढू शकतो. हा त्याचा फॉर्म्युला आहे. आपण सेंट्रॉइड बघितला, इन सेंटर बघितला. सेंट्रॉइड कसला बघितला, तर आपण पहिले ट्रायंगलचा बघितला, देन टेट्राहेड्रॉनचा बघितला. इन सेंटर ऑफ ट्रायंगल बघितला. नेक्स्ट इज ऑर्थो सेंटर. आता ऑर्थो सेंटर ऑफ अ ट्रायंगल पण कसा असेल, तर तुम्हाला ट्रायंगल देताना ते काय करतील, एक पॉइंट देतील ए बी सी, बरोबर आहे. तिन्ही पॉइंट दिलेले असतील, तिघांचे तुमच्याकडे पोझिशन वेक्टर्स असतील. येस, आता तुम्ही ऑर्थो सेंटर कसा काढू शकता, तर बघा, पोझिशन वेक्टर ऑफ ऑर्थो सेंटर इज tan A into A bar plus tan B into B bar plus tan C into C bar.
अपॉन tan A प्लस tan B प्लस tan C. अशा वे मध्ये त्याचा ऑर्थो सेंटर हा दिलेला असेल. आपण इझिली फाइंड आउट करू शकतो. जर क्वेश्चन मध्ये विचारलं गेलं तर तुम्हाला पॉइंट A B C दिलेले असतील, त्याचे पोझिशन वेक्टर्स तुम्ही काढू शकतात इझिली, बरोबर आहे. आणि या फॉर्म्युला मध्ये टाकून tan A tan B tan C काढल्यानंतर हा सॉल्व्ह केल्यावर तुम्हाला त्याचा ऑर्थो सेंटर डिरेक्टली मिळेल. नेक्स्ट पार्ट इज स्केलर प्रोडक्ट. स्केलर प्रोडक्टला आपण डॉट प्रोडक्ट असं पण म्हणतो. आता स्केलर प्रोडक्टचं नाव स्केलर प्रोडक्ट का आहे, त्याचं जे प्रोडक्ट येतं दॅट इज इन स्केलर फॉर्मॅट, म्हणजे त्याला फक्त मॅग्निट्यूड असतो, डिरेक्शन नसते. सो इफ यू आर गिवन टू वेक्टर्स, ओके, वेक्टर A and vector B, okay, then the scalar product of the vectors is A bar dot B bar. आता त्याला आपण फाइंड आउट कसं करू शकतो, तर सिंपल आहे. डिटर्मिनंट ऑफ वेक्टर A multiplied by determinant of vector B into cos theta, and that is equal to AB cos theta. हा स्मॉल a आणि स्मॉल b म्हणजे काय आहे, दोज आर मॅग्निट्यूड्स ऑफ वेक्टर A and वेक्टर B. जेव्हा त्याच्यावरती बार हे डिनोट नाही केलेलं, इट मीन्स दॅट इट इज द मॅग्निट्यूड ऑफ द वेक्टर. आणि थिटा काय असतो, थिटा इज द अँगल बिटवीन वेक्टर A and वेक्टर B. ओके, क्लिअर आहे. आता याच्या काही प्रॉपर्टीज असतात बघा बरं काय. स्केलर प्रोडक्ट इज कम्युटेटिव्ह, म्हणजे काय, A bar dot B bar is equal to B bar dot A bar. Yes. Next is, जर दोन वेक्टर A आणि B, A bar B bar हे दोन्ही पॅरलल असतील, कधी, when A bar dot B bar is equal to AB. पॅरलल आल्यावरती ज्याचं जो डॉट प्रोडक्ट हे दोघांचं मॅग्निट्यूडचं प्रोडक्ट कसं येतं, तर बघा, जेव्हा पॅरलल असतील त्या दोघांमधला अँगल किती असेल, 0 डिग्री, बरोबर आहे. What is cos 0? 1. So that will become A into B into cos of 0. That is A into B into 1. That is equal to A into B. A into B म्हणजे काय, magnitude of A into magnitude of B. आणि सिमिलरली जेव्हा दोन वेक्टर परपेंडिक्युलर असतील, ओके, so when both the vectors will be perpendicular to each other, then dot product will be 0. हे का होतं, तर बघा, डॉट प्रोडक्ट काय म्हणतं, डॉट प्रोडक्ट काढता येतं आपल्याला मॅग्निट्यूड ऑफ A इंटू मॅग्निट्यूड ऑफ B इंटू कॉस थिटा. थिटा काय इथे परपेंडिक्युलर असल्यावर 90 डिग्रीज, कॉस 90 काय असतो, 0. सो A बार डॉट B बार विल बी 0. येस. नेक्स्ट इज इफ I J K, okay, I cap, J cap, K cap are unit vectors and they are mutually perpendicular, then mutually perpendicular आहेत ना, मग I dot I is equal to J dot J is equal to K dot K is equal to 1, बरोबर आहे. I dot I म्हणजे काय, सेम वेक्टरशी तुम्ही डॉट प्रोडक्ट घेतलं, सो दॅट विल बी युनिट वेक्टर असल्यामुळे काय होईल, 1 होईल. Similarly with J, similarly with K. But what about I cap dot J cap? 0 असेल, कारण की I cap is unit vector along x axis and J cap is the unit vector along y axis. तर x axis अशी, y axis अशी, आणि त्यामुळे दोन्ही परपेंडिक्युलर असेल. So it will be 0. Similarly, J cap dot K cap and K cap dot I cap is also equal to 0. आता हे जे A B C D पॉइंट बघितले, याचा यूज कुठे करतो आपण, तर याचा यूज आपण करू शकतो हे चेक करण्यासाठी की दोन वेक्टर परपेंडिक्युलर आहेत का, ते दोन पॅरलल आहेत का, हे चेक करण्यासाठी आपण त्याचा जनरली यूज करतो. हा एक पार्ट झाला. सेकंड इज प्रोजेक्शन ऑफ वेक्टर, म्हणजे एका वेक्टरचं दुसऱ्या वेक्टरवरती जे प्रोजेक्शन असतं ते कसं काढता येतं बघा. So if you want to find out the projection of A on B, म्हणजे projection of A bar on B bar, that is equal to A bar dot B bar upon the magnitude of B vector. आणि similarly
जर बी चं प्रोजेक्शन काढायचं ए वरती, देन यू विल हॅव ए बार डॉट बी बार अपॉन मॅग्निट्यूड ऑफ ए वेक्टर और अपॉन मॅग्निट्यूड ऑफ ए बार. क्लियर है? Next is the important part, that is if you are given two vectors and you want to find out the angle between the two vectors. मग आता अँगल कसा काढणार बघा. जर तुम्हाला दोन वेक्टर्स दिलेले असतील, ओके, तुम्ही त्याचा अँगल काढू शकतात इझिली. सो इफ यू आर गिवन टू वेक्टर्स a1 i cap प्लस a2 j cap प्लस a3 k cap आणि दुसरं वेक्टर आहे b1 i cap प्लस b2 j cap प्लस b3 k cap, then the angle theta can be easily found out using the property of dot product. काय असेल ते? cos theta is equal to modulus of a1 b1 plus a2 b2 plus a3 b3 whole divided by a1 square plus a2 square plus a3 square into under root b1 square plus b2 square plus b3 square. सो हे कसं येतं बघा, परत एकदा मी रिपीट करतो. यू हॅव मॉड्युलस ऑफ cos theta is equal to modulus of a1 b1 a2 b2 आणि a3 b3 या तिघांची समेशन. सो a1 plus b1 plus a2 a1 b1 plus a2 b2 plus a3 b3 whole divided by अंडर रूट a1 square plus a2 square plus a3 square. म्हणजे हा पार्ट काय झाला? मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर ए. आणि सेकंड पार्ट काय झाला? अंडर रूट ऑफ b1 square plus b2 square plus b3 square मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर बी. येस, त्या वे मध्ये आपण त्याचे cos theta हे काढू शकतो. The next part is vector product, or it is also commonly known as cross product. So if you have two vectors, okay, a bar आणि b bar, आणि ते दोन्ही नॉन झिरो आहे, yes, and theta is the angle between them, then vector product आपण कसं डिफाइन करतो बघा. a bar cross b bar is equal to magnitude of a bar into magnitude of b bar into sin theta n cap. Now what is this n cap? Yes, n cap is the unit vector perpendicular to both the vectors. आता असं का आलं तर वेक्टर प्रोडक्ट याला आपण का म्हणतो, कारण की याचं जे प्रोडक्ट असतं ते एका वेक्टरच्या फॉर्मॅटमध्ये येतं. त्याला मॅग्निट्यूड आणि डिरेक्शन दोन्ही असतं. सो मॅग्निट्यूडचा पार्ट आहे मॅग्निट्यूड ऑफ ए इंटू मॅग्निट्यूड ऑफ बी इंटू साइन थिटा, and direction is perpendicular to both the vectors. ओके, आणि त्या डिरेक्शन मधल्या युनिट वेक्टरने आपण त्याला मल्टिप्लाय करतो. आता क्रॉस प्रोडक्ट मध्ये मॅग्निट्यूड काय असतो बघा बरं. The magnitude of this cross product is magnitude of A into magnitude of B into sin theta. ओके, आता इथे पण आपण चेक करू शकतो की दोन वेक्टर कोप्लेनर आहेत, सॉरी कोलिनियर आहेत का नाही या केस थ्रू पण. कसं? सो इफ ए आणि बी हे दोन वेक्टर पॅरलल आहे और कोलिनियर आहे तर त्याच्यामधला अँगल काय असेल? झिरो असेल. आता साइन झिरो काय असतो? झिरो. म्हणजे त्याचा अर्थ काय? त्याचं वेक्टर प्रोडक्ट काय असलं पाहिजे? झिरो. बघा बरं काही येतं का? सो ए बार क्रॉस बी बार इज इक्वल टू झिरो. ओके, आता समजा आपण असं म्हटलं की ए बार क्रॉस बी बार इज इक्वल टू झिरो, हे पहिलेच दिलेलं असेल तर तीन पॉसिबिलिटीज असतात. पहिली पॉसिबिलिटी अशी आहे की एकतर वेक्टर ए झिरो आहे किंवा वेक्टर बी झिरो आहे किंवा दोन्ही पण पॅरलल किंवा कोलिनियर आहेत. या याच्यात तीन पॉसिबिलिटीज असतात. नेक्स्ट पार्ट इज चेकिंग अबाउट वेदर इट इज कम्युटेटिव्ह और नॉट. सो क्रॉस प्रोडक्ट हे कम्युटेटिव्ह नसतं. म्हणजे ए बार क्रॉस बी बार इज नॉट इक्वल टू बी बार क्रॉस ए बार. ओके,
जसं डॉट प्रोडक्टला कम्युटेटिव्ह होतं, याला कम्युटेटिव्ह नसतं. नाउ युजिंग दिस ऑल्सो यू कॅन फाइंड आउट द अँगल बिटवीन दी टू वेक्टर्स. कसा काढता येतो बघा. सो साइन थीटा इज इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ मॅग्निट्यूड ऑफ ए बार क्रॉस बी बार अपॉन मॅग्निट्यूड ऑफ ए बार इंटू मॅग्निट्यूड ऑफ बी बार. यावेळी तुम्ही त्याचा अँगल काढू शकता. युनिट वेक्टर परपेंडिक्युलर टू बोथ ए अँड बी. ओके, ते कसं येणार? दॅट इज इक्वल टू ए प्लस बी प्लस और मायनस ए बार क्रॉस बी बार अपॉन मॅग्निट्यूड ऑफ ए बार क्रॉस बी बार. म्हणजेच काय? क्रॉस प्रोडक्ट अपॉन इट्स मॅग्निट्यूड will give you the unit vector perpendicular to both the vectors. Okay, आपण चेक केलं की क्रॉस प्रोडक्ट कम्युटेटिव्ह नाहीये. आता नेक्स्ट पार्ट इज दॅट क्रॉस प्रोडक्ट इज डिस्ट्रीब्युटिव्ह. कम्युटेटिव्ह नसला तर तो डिस्ट्रीब्युटिव्ह आहे. म्हणजे कसं? तर ए बार क्रॉस बी प्लस सी बार असेल, बी बार प्लस सी बार असेल, तर यू कॅन राईट इट ॲज ए बार क्रॉस बी बार प्लस ए बार क्रॉस सी बार, असं तुम्ही त्याला लिहू शकता आणि सॉल्व्ह करू शकता. सिमिलरली ए बार प्लस बी बार क्रॉस सी बार असेल तर यू कॅन टेक ॲज ए बार क्रॉस सी बार प्लस बी बार क्रॉस सी बार. Now what will happen if we take cross product of unit vectors? Unit vectors आपण क्रॉस प्रोडक्ट जर घेतलं तर आपण जर एकमेकाशीच क्रॉस प्रोडक्ट घेतलं तर काय होतं? येस, समजा आय कॅप आणि आय कॅपच आपण क्रॉस प्रोडक्ट घेतलं. द थिंग हॅपन्स इज दे आर पॅरलल, दे आर इन द सेम डिरेक्शन. सेम डिरेक्शन मध्ये असल्यामुळे काय होतं? अँगल दोघांमधला 0, साइन थिटा 0. सो क्रॉस प्रोडक्ट काय असेल त्याचं? 0. So cross product of a unit vector with itself is 0. तुम्ही असं पण म्हणू शकता की कुठल्या पण वेक्टरनी स्वतः बरोबर जर क्रॉस प्रोडक्ट घेतलं तर ते नेहमी 0च असतं. तुम्ही इथे बघाल जे कॅप क्रॉस जे कॅप इज ऑल्सो 0 अँड के कॅप क्रॉस के कॅप इज ऑल्सो 0. आता उरतं काय तर बघा, आय कॅप क्रॉस जे कॅप इज के कॅप. बरोबर आहे. आय आणि जे दोघांच्या वेक्टरचं क्रॉस घेतलं, सो त्याला दोन्हीला परपेंडिक्युलर असलेला कुठला आहे? तर के. सो त्यामुळे याला के कॅप. सिमिलरली आय आणि के विल गिव्ह मायनस जे कॅप. जे क्रॉस आय विल गिव्ह मायनस के. के क्रॉस आय विल गिव्ह जे अँड के क्रॉस जे विल गिव्ह मायनस आय अँड जे क्रॉस के विल गिव्ह मायनस प्लस आय. हे झालं जर आपण क्रॉस प्रोडक्ट घेतले युनिट वेक्टर्सचे विथ इच अदर और सम अदर युनिट वेक्टर. ओके, आता आपण क्रॉस प्रोडक्ट अजून एका वेने काढू शकतो. म्हणजे कसं? डिरेक्टली डिटर्मिनंट. कसं? इफ यू हॅव टू वेक्टर्स, वेक्टर ए वेक्टर बी, ओके, देन देअर क्रॉस प्रोडक्ट इज द डिटर्मिनंट ऑफ आय जे के A1 A2 A3 B1 B2 B3. याचा जर तुम्ही डिटर्मिनंट काढला तर तुम्हाला डिरेक्टली क्रॉस प्रोडक्ट मिळतं. सो या वेने क्रॉस प्रोडक्ट काढणं थोडंसं सोपं होतं. इट रिक्वायर्स क्वाइट लेस टाइम. आता आपण काही प्रिव्हियस इयर सीईटीजला आलेले काही क्वेश्चन सॉल्व्ह करू. सो आपल्याला जे आता रिव्हिजन केलं की कसं एक्झाम मध्ये आपण क्वेश्चन्सला अप्लाय करू शकतो हे कळेल. सो दिस इज अ क्वेश्चन. काय बघा, इफ ए वेक्टर बी वेक्टर अँड सी वेक्टर ओके आर गिवन. तिघांच्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत, वेक्टर्स आहेत. अँड सी वेक्टर इज इक्वल टू एम ए बार प्लस एन बी बार. देन विचारलं काय? तर एम प्लस एन. नाउ व्हॉट आर एम अँड एन? दे आर स्केलर्स. ओके, मग आता आपल्याला करायचं काय? वी नो ए बी अँड सी. मग आपण असं लिहू शकतो का? बघा, सिन्स सी बार इज इक्वल टू एम ए बार प्लस एन बी बार.
I can write it as m I cap plus j cap minus 2k cap बरोबर आहे प्लस n 2i cap minus j cap plus k cap बरोबर आहे. I can write it like that. मग काय येतं बघा बरं नंतर मी असं लिहू शकतो आफ्टर दॅट 3i plus k. ओके, दॅट इज सी घेतला. दॅट इज इक्वल टू m I cap plus m j cap minus 2m k cap plus 2n I cap minus n j cap plus n k cap. आता मी कम्पेअर करू शकतो. ओके, कसं तर आय आणि के च्या अलॉंगचा कॉम्पोनेंट कसा आहे कम्पेअर करू शकतो ना. काय मिळेल मला बघा बरं. सो आय विल हॅव कोएफिशियंट ऑफ आय आणि के चे कम्पेअर केल्यावर मला मिळतं 3 इज इक्वल टू व्हॉट m प्लस 2n आणि त्याच्यानंतर के चे कम्पेअर केल्यावर काय मिळतं मला 1 इज इक्वल टू येस आय हॅव minus m plus n, सॉरी minus 2m plus n. ओके, आता याला आपण सॉल्व्ह करू शकतो आणि m plus n काढू शकतो. बरोबर आहे. सो काय मिळते m plus n ची व्हॅल्यू वी हॅव m plus n इज इक्वल टू 2. तुम्ही अजून एक इक्वेशन पण कम्पेअर करू शकता असं की जे जे चे कोएफिशियंट्स आहेत ते कम्पेअर करायचे. काय होतं 0 इज इक्वल टू m मायनस n. त्यांनी काय मिळतं m इज इक्वल टू n. आता हे तुम्ही याच्यामध्ये सबस्टिट्यूट करू शकता कुठे पण, त्याच्याने तुम्हाला व्हॅल्यू मिळून जाईल m आणि n ची आणि तसं पण तुम्ही हे सॉल्व्ह करू शकता. सो करेक्ट आन्सर इज m प्लस n इज इक्वल टू 2 अँड दॅट इज ऑप्शन सी. Going on to the next question. What do we have? If Z1 and Z2 are Z coordinates of the point of trisection of the segment joining the points A and B, then Z1 plus Z2 is equal to what? आता एक्झॅक्टली Z1 आणि Z2 काय आहेत ते कोऑर्डिनेट्स आहेत. कसले पॉइंट्स जे ट्रायसेक्ट करतात एका सेगमेंटला. ट्रायसेक्ट म्हणजे काय 3 पार्ट्स मध्ये आपण त्याला डिवाइड करतो. कसं सो पॉइंट ए आहे, पॉइंट बी आहे. ओके, आणि त्याला आपण 3 पार्ट्स मध्ये डिवाइड करतो. हा पार्ट 1 1 अँड 1. ओके, इथे मी याला पीक पॉइंट कन्सिडर केलं आणि याला मी क्यू कन्सिडर केलं. तर आपण काय करू शकतो बघा. आय कॅन से दॅट पी डिवाइड्स, बरोबर आहे, ए बी इन द रेशो 1:2 आणि सिमिलरली क्यू डिवाइड्स in 2:1. बरोबर आहे. आता या दोन्ही काय इंटरनल डिव्हिजन आहे. बरोबर आहे. मग आता काढायचं काय Z1 प्लस Z2 ना. बरोबर आहे. सो त्याला आपण दोघांचं ऍडिशन घेऊ शकतो. Z कोऑर्डिनेट्स वापरून करू शकतो. त्याला काय होईल बघा. Z1 कसा काढता येईल. Z1 येईल 1 into Z coordinate of, yes, Z coordinate कसला असेल तर पॉइंट बी, दॅट इज 1 into 6 प्लस, बरोबर आहे, 2 into 4
divided by 1 plus 2. Yeah, that will be equal to what? 6 plus 8 divided by 3. What about Z2? That will be 1 into 4 plus 2 into 6 divided by 1 plus 2. And that is equal to 4 plus 12 divided by 3. आता Z1 plus Z2 काय होतो बघा. You have 14 by 3 plus 16 by 3. That is equal to 30 by 3. And that is equal to 10. So the correct answer is option D. Okay? Clear आहे? दिसायला कधी कधी क्वेश्चन अवघड दिसू शकतो, बट इट इज व्हेरी इझी टू सॉल्व वन्स यू अंडरस्टँड की तो सॉल्व कसा करायचा आहे, तिथे कुठली कन्सेप्ट वापरायची आहे ते कळालं की तुम्हाला तो इझिली सॉल्व करता येतो. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा. इफ द पोझिशन वेक्टर ऑफ पॉइंट ए इज a bar plus 2b bar and a bar divides ab in the ratio 2:3, then the position vector of b is. आता तुम्हाला काय सांगितलंय, पोझिशन वेक्टर ऑफ पॉइंट ए दिलेली काय, a bar plus 2b bar, आणि काय सांगितलंय, a bar divides ab in the ratio 2:3. okay, then the position vector of B is what? Let us consider that position vector of B, point B, is R bar. Okay, so R bar ही आहे B ची पोझिशन वेक्टर. आता नेक्स्ट काय म्हणू शकतो आपण बघा. आपल्याला हे तर माहिती आहे की A bar म्हणजे काय, पॉइंट A जो आहे, yes, a bar जो आहे that divides ab in the ratio 2:3. मग काय करू शकतो आपण बघा, आपण असं म्हणू शकतो ना 2:3 मध्ये तो डिवाइड करतोय. सो काय होईल, a bar जो की 2:3 मध्ये डिवाइड करतो इज इक्वल टू व्हॉट, 2r bar, yes, प्लस 3 a bar plus b bar upon 2 plus 3. yes, मैं सॉल्व केल्यावर काय मिळेल बघा बरं. यू विल हॅव 5a bar is equal to 2r bar plus 3a bar plus 3b bar. After solving, what will you get? Two R bar is equal to 5a bar minus 3a bar minus, sorry, while solving I took this as a bar plus b bar, this is a bar plus 2b bar. So इथं काय होईल 6b bar, and here it will have minus 6b bar. काय होईल, 2r is equal to, yes, 2a bar minus 6b bar. नंतर सॉल्व केल्यावर काय मिळेल आपल्याला, यू विल हॅव r bar is equal to a bar minus 3b bar. That is option C. ओके, क्लिअर आहे. फक्त a बार आणि b बार आलं आणि a आणि पॉइंट आहे, त्यांचे पोझिशन वेक्टर वेगळे आहेत, तर त्यामुळे घाबरून जायचं नाही, ते सॉल्व करता येतं. थोडंसं फक्त एकदा विचार करावा लागतो, बट आफ्टर दॅट वी कॅन इझिली सॉल्व इट. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलंय बघा बरं. L and M are 2 points, okay, with position vector to a bar minus b and a bar plus 2b bar respectively. L आणि M चे position vector आहे. Then position vector of point N which divides the line segment LM in the ratio 2:1. L चा माहिती पोझिशन वेक्टर, M चा माहिती. तुम्ही काय करू शकतात, LM याचं तुम्ही काढू शकतात, बरोबर आहे.
आता तुम्हाला काय सांगितलंय, एन पॉईंट असं आहे की त्याला 2:1 रेशो मध्ये डिवाइड करतो. सिंपल आहे. तुम्हाला एल आणि एम दोघांचे पोझिशन वेक्टर माहिती, तर यांचा पण तुम्ही पोझिशन वेक्टर काढू शकता ना. कशाने? इंटरनल डिव्हिजनच्या फॉर्म्युलाने. बरोबर आहे. काय येतं? यू विल हॅव एन बार इज इक्वल टू व्हॉट? 2 एम बार प्लस 1 एल बार अपॉन 2 प्लस 1. यालाच आपण सॉल्व्ह करू. काय होईल? दॅट इज इक्वल टू 2 इन ब्रॅकेट एम बार काय असेल? ए बार प्लस 2 बी बार. बरोबर आहे. प्लस 2 ए बार मायनस बी बार होल अपॉन 3. काय येतं बघा बरं सॉल्व्ह केल्यावर? यू हॅव 2 ए बार प्लस 4 बी बार प्लस 2 ए बार मायनस बी बार. सॉरी, इथे त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला की हे एक्सटर्नली ते डिवाइड करतं. सो इन्स्टेड ऑफ प्लस यू विल हॅव मायनस ओव्हर हियर. बघा अशी मिस्टेक कधी कधी होऊ शकते. वाचता वाचता माझ्याकडून राहून गेलं, इथे एक्सटर्नली दिलेलं आहे, मी इंटरनली कन्सिडर केलं. सो अशी मिस्टेक होऊ नाही द्यायची. ओके. सो यू विल हॅव मायनस 2 ए बार प्लस बी बार, ओके, डिवायडेड बाय 1, that is equal to 5b bar. So n bar is equal to 5b bar. म्हणजे पोझिशन वेक्टर ऑफ n is equal to 5b bar. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलाय? Let there be PQRS a quadrilateral. Okay. In that quadrilateral, M and N are midpoints of side PQ and RS respectively. Then PS bar plus QR bar is equal to what? पहिले तर याला इमॅजिन करा किंवा याचा तुम्ही क्वाड्रिलेटरल काढून घ्या. कसा येतोय बघा. आपण याला कन्सिडर करू असा एखादा क्वाड्रिलेटरल. ओके. दिलं काय? PQRS. नंतर काय? MN इज द मिड पॉइंट ऑफ PQ. M इथं आला आणि N काय? RS चा. N इथं आला. विचारलं काय बघा. मग आपल्याला PS, ओके, आणि QR. PS म्हणजे हा एवढा पार्ट आणि QR या दोघांचं वेक्टर काढायचंय. म्हणजे वेक्टर PS प्लस वेक्टर QR. कसं काढणार बरं बघा. पहिले आपण पॉइंट M आणि N या दोघांचे पोझिशन वेक्टर काढू शकतो. M चं पोझिशन वेक्टर काय असेल? मिड पॉइंट आहे ना P आणि Q चा. सो P बार प्लस Q बार अपॉन 2. N बार इज इक्वल टू S बार प्लस R बार अपॉन 2. बरोबर आहे. मग काय म्हणू शकतात तुम्ही? याला सिम्प्लिफाय करा. काय होईल? 2M बार इज इक्वल टू P बार प्लस Q बार अँड 2N बार इज इक्वल टू S बार प्लस R बार. आता काय करू ना आपण? वी विल गो फॉर दी नेक्स्ट पार्ट. काय येईल? तर आपण याला सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. कसं बघा. PS बार काय असणार आहे? बरोबर आहे. PS बार इज इक्वल टू काय? वेक्टर PS काय असेल? पोझिशन वेक्टर ऑफ S मायनस पोझिशन वेक्टर ऑफ P. आणि सिमिलरली QR बार काय असणार आहे? पोझिशन वेक्टर ऑफ R मायनस पोझिशन वेक्टर ऑफ Q. बरोबर आहे. त्याला आपण इथेच टाकू. कसं? तर when you go for PS bar plus QR bar, then that is equal to S bar minus P bar plus R bar minus Q bar. That is, you can write as S bar plus R bar minus
पी बार प्लस क्यू बार. बघा बरं इथे दिलंय का एस बार प्लस आर बार आणि पी बार प्लस क्यू बार तेच आलं. सो काय येतं हे 2n bar minus 2m bar. That can be written as twice of n bar minus m bar. आता n bar minus m bar म्हणजे काय पोझिशन वेक्टर ऑफ n minus पोझिशन वेक्टर ऑफ m. That is nothing but which vector? Yes, mn vector. So your answer is option C. That is equal to twice of vector mn. Let us go on to the next question, which is काय दिलंय बघा बरं. पॉइंट ए, पॉइंट बी, पॉइंट सी तिघांचे कोऑर्डिनेट्स दिलेत. येस, आर दी व्हर्टायसेस ऑफ ट्रायंगल एबीसी आणि सेंट्रॉइड दिलाय जी. विचारलं काय एक्स आणि वाय च्या व्हॅल्यूज. व्हॉट इज गिव्हन? कोऑर्डिनेट्स ऑफ एक्स ए आर 3,x,1, बी चे आहेत y-2 2 आणि सी चे आहेत 2x 2y आणि -3 अँड यू आर गिव्हन इट्स सेंट्रॉइड 2 1 0. काढायचं काय आपल्याला? तर आपल्याला काढायचं एक्स आणि वाय ची व्हॅल्यू. कसं करणार बघा. आपण सेंट्रॉइडचा फॉर्म्युला वापरू. काय आपण एक्स कोऑर्डिनेट प्रमाणे सेंट्रॉइड करायला गेलो काय मिळेल आपल्याला? वी हॅव 2 is equal to 3 plus y plus 2x divided by 3. So I can say 6 is equal to 3 plus y plus 2x. Therefore, you can say 2x plus y is equal to 3. हे एक इक्वेशन झालं. सेकंड काय करू शकतो आपण? सेंट्रॉइडचा y कोऑर्डिनेट काढू शकतो. म्हणजे तो काय दिलेला आहे 1 दिलेला आहे. देन 1 इज इक्वल टू व्हॉट? x -2 प्लस 2y अपॉन 3. सो याला काय म्हणू शकतात तुम्ही? 3 इज इक्वल टू x -2 प्लस 2y. Therefore x प्लस 2y इज इक्वल टू 5. हे झालं सेकंड इक्वेशन. आता या दोघांना सॉल्व्ह केल्यावर काय मिळतं आपल्याला बघा बरं. सॉल्व्ह करून बघा. आफ्टर सॉल्विंग यू विल गेट x इज इक्वल टू 1/3 and y is equal to 7/3. So the correct answer is option C. Next question काय बघा. If a bar is a non-zero vector of modulus a and m is a non-zero scalar, then ma is a unit vector if. कसं दिलंय बघा. आपण काय म्हणू शकतो? मॉड्युलस म्हणजे काय? त्याचा मॅग्निट्यूड. बरोबर आहे. मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर ए इज ए. त्याच्यानंतर काय सांगितलंय? एम इज नॉन झिरो स्केलर. मग विचारलं काय की एम ए इज अ युनिट वेक्टर इफ. मग त्याला आपण कसं करू शकतो बघा. एम ए युनिट वेक्टर आहे. युनिट वेक्टरचं जे मॅग्निट्यूड असतं ते काय असतं बघा बरं. युनिट वेक्टर हॅज अ मॅग्निट्यूड ऑफ 1 म्हणून त्याला युनिट वेक्टर म्हणतात ना. सो व्हॉट डू यू नो? एम ए is equal to 1. Determinant of ma is equal to 1. Sorry, modulus of ma is equal to 1. मग काय म्हणू शकतात? m तर काय नॉन झिरो स्केलर आहे. सो यू कॅन राईट m and magnitude of a is equal to 1. Okay. So what is m? m is equal to 1 upon magnitude of a and that is option C. काही डिफिकल्ट नाही. फक्त वर्ड्स थोडे वेगळे आहेत. कधी कधी त्या वर्ड समजायला थोडा वेळ लागू शकतो. बट दॅट इज ऑल. तुम्हाला इझिली सॉल्व्ह करता येतं नाही.
लेट अस गो टू द नेक्स्ट क्वेश्चन. काय दिलाय बघा बरं. If D, E, and F be the midpoints of the sides BC, CA, and AB of the triangle ABC, then AD plus BE plus CF या तिन्ही वेक्टर्सची ऍडिशन काय असेल. सो काय करायचं बघा, पहिले आपण इथे एक ट्रायंगल ड्रॉ करून बघू काय एक्झॅक्टली यांचं म्हणणं आहे. So this is a triangle A, B, C. पोझिशन वेक्टर ए, पोझिशन वेक्टर बी आणि पोझिशन वेक्टर सी. आता याच्यामध्ये डीएफ जे आहे, डी कसला आहे तर बीसीचा आहे, म्हणजे डी इथं खाली येईल बरोबर आहे. डी देन ई असेल तर कुठे असेल तो एसी ला, इथे येईल ई आणि इथे येईल एफ बरोबर आहे. सो आफ्टर दिस व्हॉट आय कॅन से, these two are equal, these two are equal, and these two are equal. आता काढायचं काय तर बघा, एडी वेक्टर देन बीई वेक्टर आणि सीएफ वेक्टर हे काढायचंय. तर कसं काढणार, सगळ्यात पहिले काय करायचं बघा, आपण असं म्हणू शकतो की एडी वेक्टर आहे दॅट इज ओडी मायनस ओए. आता या ओडी आणि ओए कुठून आलं, ओडी म्हणजे काय पोझिशन वेक्टर ऑफ डी आणि ओए म्हणजे काय पोझिशन वेक्टर ऑफ ए. येस, सो आपण असं म्हणू शकतो. आता आपल्याकडे काय आहे, ए चा पोझिशन वेक्टर माहिती, डी चा नाही माहिती, तर डी ला मी काय म्हणू शकतो, मिड पॉइंट आहे बीसी चा. सो इट विल बी बी बार प्लस सी बार डिवाइड बाय 2 मायनस ए बार बरोबर आहे. So that will become b bar plus c bar plus 2a bar upon 2. हे झालं ad bar. What about b bar? वेक्टर बी चं पण असंच होईल ना, काय असेल सांगा बरं, OE minus OB that will be equal to what, c bar plus a bar divided by 2 minus b bar, and that is c bar plus a bar minus 2b bar upon 2. आणि नंतर CF चं काय असेल, CF वेक्टर विल बिकम व्हॉट, याच पद्धतीने केल्यावर a bar plus b bar minus 2c bar upon whole upon 2. जर तुम्ही तिघांची ऍडिशन घेणार, काय येतं चेक करा बरं. तिघांची ऍडिशन केल्यावर काय होतं, सगळं कॅन्सल आउट होतं बरोबर आहे. येस ऑर नो. सो कॅन्सल आउट झाल्यानंतर एंडला काय राहतं आपल्याकडे, सगळं कॅन्सल होऊन ऍटली एंड वी ओनली हॅव 0. सो या तिन्ही वेक्टर्सची समेशन आहे 0. दॅट इज ऑप्शन सी. नेक्स्ट क्वेश्चन बघा बरं, खूपच सिंपल आहे. वेक्टर्स पी क्यू अँड 5 1 आर पॅरलल इफ. कधी पॅरलल असतील ते, पॅरलल असताना काय करावं लागतं आपल्याला, कन्सिडर पॅरलल असेल तर वी कॅन से दॅट इफ ए अँड बी वेक्टर आर पॅरलल देन A vector is equal to lambda A bar is equal to lambda B bar. अशा केस मध्ये ते पॅरलल असतं आणि लॅम्बडा काय असतं, नॉन झिरो वेक्टर असतो. सो सिमिलरली आपण इथे काय म्हणू शकतो, दॅट P, Q is equal to lambda 5, 1. पी काय झाला 5 लॅम्बडा, क्यू काय झाला लॅम्बडा. नाउ व्हॉट वी कॅन से, पी इज इक्वल टू 5 क्यू अँड दॅट इज ऑप्शन सी. दिसायला कधी कधी अवघड दिसू शकतं, जसं मी आधी पण सांगितलं त्याप्रमाणे, बट सॉल्व्हिंगला ते खूप इझी असतं.
घाबरायचं नाही, इझिली आपण हे करू शकतो. So this was all about today's lecture. Thank you for attending. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकतात. काही क्वेरीज असतील तुम्ही आम्हाला ते पाठवू शकतात किंवा त्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकतात. याचा जो नेक्स्ट पार्ट आहे वेक्टर्सचा, तो नेक्स्ट वीकला आपण अपलोड करू YouTube वर. दॅट विल बी कंडक्टेड ऑन 16th June at 7 PM ऑन द आवर YouTube चॅनल. उद्या म्हणजे 10th June ला 7 PM ला जे लेक्चर आहे दॅट इज ऑन फिजिक्स. इट इज अबाउट रोटेशनल डायनामिक्स. जसं मी आधी सांगितलं त्याप्रमाणेच. सो थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला हे व्हिडिओज पाठवू शकतात. त्यांना जर काही डाऊट असतील तर ते पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकतात. फॉर फर्दर डिटेल्स यू कॅन ऑल्सो गिव्ह अस अ कॉल. आमचे नंबर्स इथे डिस्प्ले केलेले आहेत. तुम्ही आम्हाला फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम किंवा युट्यूबवर फॉलोही करू शकतात. अपार्ट फ्रॉम दॅट, ही जी सिरीज आहे सीईटी क्रॅश कोर्स, ही टिल ऑगस्ट दॅट इज सीईटी होईपर्यंत चालूच राहणार आहे. त्याप्रमाणेच आपण या प्रत्येक सिरीज मध्ये ऑलमोस्ट सगळेच टॉपिक कव्हर करणार आहोत विथ सम रिव्हिजन अँड प्रीवियस इयर क्वेश्चन्स. So thank you and all the best for your preparation and all the best for CET.